आज आपण उन्हाळ्यासाठी खास शरीराला थंडावा देणारी आणि झटपट तयार होणारी ज्वारीची आंबील कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला ज्वारीचं पीठ लागणार आहे. 2 टेबलस्पून एवढं पीठ घेतलंय. जे पीठ आपण रेग्युलर भाकरीसाठी वापरतो तेच पीठ आहे. त्यामध्ये पाणी घालूयात. तर साधारण 1 ग्लास पाणी घेतलंय. अगोदर थोडंसंच पाणी घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये पिठाच्या अजिबात आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. राहिलेले पाणी घालूया त्यामध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स झालेले. आता आपल्याला गॅसवरती एका भांड्यामध्ये साधारण 1 ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी चांगलं गरम होऊ देऊया. पाणी आता गरम झाले. त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि थोडी हिरवी मिरची घालून बारीक करून घेतले ते घालूया. मिरचीचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही, अगदी थोडंसं घ्यायचं किंवा तुम्ही स्किप करू शकता. जर तुम्हाला थोडंसं तिखट चालत असेल तरच मिरची घाला. आणि आता त्यामध्ये आपल्याला हे जे आपण पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतले ते घालायचे आणि याला सतत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचंय. याला सतत हलवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पिठाच्या गाठी होऊ शकतात. आता 3-4 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठ व्यवस्थित शिजलं गेलेले. गॅसची फ्लेम आता बंद करूयात आणि हे गार होण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये दही घेऊयात. तर साधारण 1 कप एवढं दही घेतलंय. आता या दह्याला आपल्याला घुसळून घ्यायचे. जर तुम्हाला दही चालत नसेल किंवा आवडत नसेल तर ही आंबील तुम्ही कैरी वापरून सुद्धा बनवू शकता. त्याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्याची रेसिपी सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण हे ज्वारीचं पीठ जे शिजवून घेतले ते घालूयात. हे जेव्हा पूर्ण गार होईल तेव्हाच या ताकामध्ये मिक्स करायचे. आता यामध्ये आपल्याला थोडी जिरेपूड घालायची. चवीपुरतं मीठ घालूयात आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. आता याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि याचा थिकनेस तुम्ही आवडीनुसार ठेवू शकता. आंबील जर तुम्हाला थोडी पातळ आवडत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये घालू शकता किंवा काही आईस क्यूब्स घातले तरीही चालेल. तर इथे बघू शकता एकदम झटपट असं आपलं ज्वारीचं आंबील तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त झालंय.